पालिया 2 पणजे आम्ही लॉक केलेलो आणि ह्यो तेजो पार्ट 2 असा. लोकोत्सव 2023 मी ह्यो व्हिडिओ केलो ह्यो पार्ट 2. पार्ट 1 बघतला जाल्यार तुमका चॅनलार मेळटलो. लिंक आसा डिस्क्रिप्शनात. बही कला अकादमी तुम्ही बघा. बघला असेल व्हिडिओल्यान बीन. ती बही कला अकादमी बरी केली आहे चकचकीत. आणि आता आम्ही पावलो आणि हयसर तो प्रोग्राम असा लोकोत्सवाचो. चला तर आता तुम्ही उतरा गाडयेतले. मजा येईल तुमका पणजे हाडलो मी तुमका व्हिडिओ बघ कसं कितक्या बेगीन हाडलो बघ. तुम्ही लायतला तर मी पावलेलो असे पणजे हो पणजे पावलेलो असे आणि हो बघा लोकोत्सव चालू आहे. तर मी आता लोकोत्सव भितून बेस्ट काय काय केलंय बघ. आता मी एक सेल्फी घेतोय कळा. खयच्या अँगलान मध्ये तुझं 1 2 3 ह्या खयला आणि तू आवड हा काय तुका परत लोकोत्सवान आवड बी ना एका वळखलं तुम्ही सही आर्टिस्ट एका अवॉर्ड मिळवलो आणि माझ्या लॉक केलो अवॉर्ड मिळवलो तेव्हा तुका आता अवॉर्ड हा का बाबा म्हाका सांगलेलं मी एका सोडून दिलं एका सांगा न्हय वयते म्हणा यात जादू करून दिला आता मॅजिक ब्लॅक मॅजिक बेस्ट आहे रे असं त्यांनी मला बनाक सांगितलं जादू बीन काय ना त्याच्याकडे कळला बेस्ट फटो येतात त्यांनी शूटिंग काढलेली आता ही सगळी तुम्ही बघल्यात नू पाली असून पणजे त्यांनी शूटिंग काढलेली ती कळला बेस्ट आता. ओके तर आम्ही आता भितन या चला काय आम्ही आता भितून वाटतो तुमका भितून काय काय आता बघूया आम्ही. तरी बघा ही एंट्री गेट उभा कोणतरी आणि ह्या बघा कसली स्टेज बघा बांधली त्यांच्यानी. वा कसली रे बेस्ट होता कसली स्टेज बघ केली मोठी बांधली आणि खुर्ची बघ किती लाईटी बिटी बघले हे बघा हे तुम्ही लोकोत्सव बघा लोक बसतात आणि स्टॉल आहात फाटल्यांची ओपन जाऊ ना. आणि हो तुम्ही स्टॉल पळयतात न्हू लोकोत्सवान स्टॉल आसा हो कोको आर्ट्साचो स्टॉल आणि हो जो क्राफ्टमॅन आसा तो सोनू शेटगांवकर फ्रॉम मोर्जे रावता. खूब फेमस क्राफ्टमॅन आसा कोको आर्ट्सा खातीर खूब त्यांनी म्हटल्यार काम केलां भितून आणि खूब वर्सां हांव पळयता तेका की तो हे क्राफ्ट करता कोको आर्ट करता आणि खूब कडेन तेजे हेजे कलाकृती आसा हेजे क्राफ्ट आसा ते पावल्या खूब फेमस आसा. आणि हांगा तेणी लोकोत्सवान तेजे स्टॉल आसता वर्साच्या वर्सा खूब वर्सां जालीं तो ह्या फिल्डान तो काम करता. खूब अवॉर्ड्स मेळ्ळा आणि तो वर्कशॉपूय घेता शिकयता बी कोको आर्ट्स. हे तुम्ही पळोवंक शकता तेजे वेगवेगळे कलाकृती. नाल्लाचे जे सोडन आसता म्हण आणि जी कट्टी आसता तेज्या पासून ते वेगवेगळे क्राफ्ट तयार करता. हे वेगवेगळे वाज पेन स्टँड आणि लॅम्प म्हण आणि कितें कितें शो पीस म्हण हे नाल्लाचे जे सोडन आसता कट्टी आसता तेज्या पासून ते तयार करतात. समज तुमकां बी केन्ना अशें जाय पडटा म्हटल्यार तुमी गिफ्ट करूं शकतात कोणाक आणि तर तुमकां समज जाय पडटा जाल्यार तुमी तांकां कॉन्टॅक्ट करूं शकता. खूब इन्फॉर्मेशनय मेळटली तेज्या कडेन तुमी ते मोर्जे वचून थंय पळोवंक सुद्दां शकता आणि थंय तुमी ताका मेळोंक शकता. आणि हो त्यांचो स्टॉल लोकोत्सवान सध्या आसा. आणि हे बघा हे वेगवेगळे कपडे साडी बघा हे वेगवेगळ्या कल्चरांचे वेगवेगळ्या जागे वयले वेगवेगळ्या राज्यातली साडी आहेत. आणि हे बघा सामान्य थोडे शॉपा बंद आहात आम्ही बेगीन येलो. हे बघा पर्सी बघा उशी बघा फाटल्यान. हे बघा हे शर्ट बघा वेगवेगळे कलरफुल वेगवेगळ्या कपड्यांचे म्हणजे वेगवेगळ्या सुतांचे. आणि ही चपला बघा वेगवेगळी काय करतात गजाली चपा थोडी बंद ना आम्ही सकाळी हे बाबा हँडमेड ते हँडमेड वाज ते मस्त कलर केले त्यांनी. हे कोण ही तोरणा बघा हेल्मेट घेऊन कोण बघा कशी दिसता. वा टेराकोटाचे सगळे मातयेचे बघा कसली पाणी वेगवेगळी कलरफुल बघा कसली बेस्ट केलेली आहात कितकी बघा वेगवेगळी आहात वेगवेगळ्या डिझायनींची वेगवेगळी कलाकृती केलेली आहात. आर्टिस्ट आहात क्राफ्टमॅन आहात आर्टिसन्स जे वेगवेगळे असे कलाकृती करतात आणि ते लोक उत्साह घेतात. कपडे म्हणा हे असले म्हणा
फुला फुला बघ फुला बघले वेगवेगळे कलर आणि ह्यो दुसरी गेट भितर मी आता भितर वयतलो. कोण पापड पापड घेऊन बसला वेगवेगळे खाण्याचे सुद्धा पदार्थ मिळतात. तर आता आम्ही बाहेर चाललेलो आहो लोकोत्सव आम्ही तो बघलेलो आहोत त्या स्टॉला भितरली बघलेली हा बघा. आणि आता आम्ही वयतलो घरा झालं फिरान मजा येईल न्हू. तर काय वेगवेगळ्या खूप काय काय बघूंक मेळ्ळा. वेगवेगळे आर्टाचे वेगवेगळे आर्टिस्ट वेगवेगळे क्राफ्ट वेगवेगळे खाणा खाणा खूप हल्ले मित्र मजा येईल बघ खाव ना पण काय खूप वेगवेगळ्या चादरी बिदरी हल्ले परत स्टिलाचे म्हटलं आणि मातयेचे आणि काय याद येतं सांग बेगीन तांकां लाकडाचे पेपराचे वेगवेगळे बेळांचे पर्स बेळांची पर्स चप्पल बीन कप बीन आहले परत पेंटिंग आहली आणि पेबल्स आर्टवर्क आहले खूप काय काय आहला वेगवेगळ्या तरेचं वेगवेगळ्या जाग्या वयल्यान शेल्सान चालला शेल्सांचे तयार केले आणि वेगवेगळ्या जाग्या वयले म्हटल्यार समज स्टेट वेगवेगळे स्टेट जसं की आमचं गोवा असो तसं राजस्थान म्हण आणि वेगवेगळे महाराष्ट्र म्हण वेगवेगळ्या स्टेट्सांसून ती मनशां आयिल्लेली आहात आणि तेंच्यांनी थंय स्टॉल्स घेतलेले आणि आपली जी कलाकृती म्हण नाल्यार कपड्यांची म्हण कपड्यांची जी वेगवेगळे कपडे डिफरंट कपडे सगळं असं काहीतरी हा लोकोत्सव तुम्ही येतात जाल्यार या बरा. पाहुणे नो मग सोपले अपराने आधी बघा चालू का नाल्यार सोपले अपराने यायचं. ओके then चला तर बरा आता मी वयतू घरा. तू कसा वयतलो इले तसा चल जादू करून चल काय जादू माझं एकट्ट आहे. चला तर बरा.